नरेंद्र म्हणे मुखे गुरु ध्यानी गुरु स्वप्नी गुरु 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 स्वप्नी गुरु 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 स्वप्नी गुरु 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 कल्पतरो नरेंद्र म्हणे मुखे गुरु ध्यानी गुरु स्वप्नी गुरु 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 कल्पतरू स्वप्नी गुरु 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 कल्पतरो स्वप्नी गुरु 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 कल्पतरो यारे जीवानो स्वतःला उद्धारू यारे जीवानो स्वतःला उद्धारू ऐशा दयाळू गुरुची अनगाडी मुक्तीची आली सायुज्यतेची गाडी मुक्तीची आली सायुज्यतेची गाडी मुक्तीची आली सायुज्यतेची गाडी मुक्तीची